किती उशीर झालो आणि अजून नाही बाहेर पडत. काय करतं काय? अरे चल लवकर, कापला होता आधी धुडून टाकूया. पावसाचा काय खरा नाही बा. चल चल. आणि तयारी केलं सगळी? होय. हा काय बंद त्या भुयावर. अरे बाळग्यात चल लवकर, किती वेळ लावतो? अरे थांब रे, इलय नुसती खाली काय बाहेर पडत ना, बाहेर पडत नाही. अरे आज तरी भात जोडून हो भया, 4 दिवस झाले. आज पुरा करूनच येऊया घराकडे. काय आमचे दादा पण ना. अरे सुधीर, अरे येईल कधी? अरे झाले 5-6 दिवस. 6 दिवस. आणि तू आज दिसतो आमका? अरे नाही, क्वारंटाईन होतो ना, मग घरी होतो. चललं काय आता इथेच बाहेर आलो जरा फिरायला हवेवर. काय मग मुंबईवरून कोणी आलं नाही? नाही रे, या कोरोनाचा थैमान आणि या पावसाचा गणित याकच झाला. मग आता करताच काय जाऊन? काय नाही, भात जोडूचा कापून ठेवला होतो. माय ह्यानं तुम्ही मुंबईत गेलास पण गावची शेती विसरला. अरे काय करणार, शेती करून काय मिळतं? फक्त नुकसान. त्यामुळे आमची मुंबईच बरी. तर बोलतोस तर बरा आहे, बरोबर आहे रे. पण झाला काय, आता आम्ही गावातच राहला. मेन म्हणजे का आम्ही आधी शिकलावत नाही ना चांगली. म्हणून नाही राहला. आता शेती तर करू काही, पोट तर भरा गोया. ते तर आहेत रे, पण मी काय म्हणतो, तुमची विचारपूस करायला कोण आलं की नाही? अरे कोण इला आणि नाही इला आमका फरक पडत नाही. अरे कोकणी माणूस आव, स्वतःच्या हिमतीर जगताव. किती जरी नुकसान झाला तरी मेहनत करूनच पुढे जातात. हा, ते मात्र खरं बोललात तुम्ही. कोकणी माणूस फणसाच्या घरासारखं असता. बाहेरून जरी कठीण असलो ना तरी आतून गोड असता. अशी किती नुकसान झाली ना तरी कोकणी माणूस मान ताट करूनच जगणार. अगदी बरोबर. अगदी बरोबर आहे. शेवटी कोकणी आव. पण आता जाऊन दे, चाललो जाता उशीर झाला. दादा का आमच्या एकदा बोलाक गावला ना, बोलत राहू. चला, भेटाया. हा.